बारामती पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली। पोटनिवडणुकीमध्ये भाजप मोठा भाऊ म्हणून पाठीशी खंबीरपणे उभा राहील, सुनेत्रा पवारांना निवडून आणण्यासाठी आवश्यक ती सर्व मदत करेल, असा शब्द देवेंद्र फडणवीसांनी सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांना दिलाय। मोठा भाऊ कसा आहे, मोठ्या भावांचं काय वर्तन आहे, मोठा भाऊ साताऱ्यामध्ये कसा वागला, मोठा भाऊ हा अपघाताची चौकशी का होऊ देत नाही, या देखील बाबीचा प्रश्न हा कोणीतरी त्यांना विचारला पाहिजे। मोठा भाऊ त्या तिघांचं सरकार आहे, त्या तिघांच्या सरकारमधल्या एक उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी, तर अर्थातच मुख्यमंत्र्यांची जबाबदारी त्यांना निवडून आणण्यात, त्याच्यात असं मोठी बातमी असण्यासारखं काय का